श्री शिवलीलामृत अध्याय 5. श्री गणेशाय नमः. सदाशिवाक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी. जो नित्य शिवार्चन करी, तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार, शास्त्रवक्ते करीती विचार. धरी जे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाद्भूत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत. त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा, तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन. संतती संपत्ती दिव्य ज्ञान, पाहिजे तीही प्रदोष व्रत पूर्ण. यथासांग करावे, प्रदोष व्रत भावे आचरता. या जन्मी प्रचित पहावी तत्वता, दारिद्र्यांनी महाव्यथा. निशेष पळती षण्मासांत, एक संवत्सरे होय ज्ञान. 12 वर्षी महद्भाग्य पूर्ण, हे जो असत्य मानील व्यासवचन. त्यासी बंधन कल्पांतवरी, त्याचा गुरु लटिकाच जान. त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमावल्लभ चरणी ज्यांचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण, प्रदोष व्रते जाती निरसोन. ये विषयी इतिहास जान, सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशींचा भुभुज, सत्यरथ नामे तेजपुंज. सर्व धर्मरथ पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत, परी शिवभजनी नाही रत. त्यावरी शाल्य देशींचा नृपनाथ, बळयाला चालुनिया. आनिक त्याचे आप्त, क्षोणीपाळ साह्य झाले बहुत. 7 दिवस पर्यंत, युद्ध अद्भुत झाले, हा ऐकला ते बहुत. समरभूमीसी सत्यरथ, धारातीर्थी पावला मृत. शत्रुनगरात प्रवेशले, राजपत्नी गरोदर राजस. पूर्ण झाले 9 मास, एकलीच पायी पळता वनवास. थोर अनर्थ ओढवला, परम सुकुमार लावण्य हरिणी. कंटक सराटे रुतती चरणी, मूर्छना येऊनी पडे धरणी. उठोनी पाहे मागे पुढे, शत्रू धरितील अकस्मात. म्हणून पुढती उठोनी पळत, किंवा ते विद्युल्लता फिरत. अवनीवरी वाटतसे, वस्त्रे अलंकार मंडित. हिऱ्याऐसे दंत झळकत, जिचा मुखेंदू देखता रतिकांत. तन्मय होऊनी नृत्य करी, आहा कर्माची गती गहन. जिच्या अंगुष्टी न पडे सूर्यकिरण, ते गरोदर हिंडे विपिन. मृगनेत्री गजगामिनी, वनी हिंडे महासती. जेवी नैषधरायाची दमयंती, की भिल्ली रूपे हेमवती. दुस्तरवनी तैसी हिंडे, कर्म नदीच्या प्रवाही जान. पडली तीस काढील कोण, असो एका वृक्षाखाली येऊन. परम व्याकुळ पडियेली, शतांची शते दासी. ओळंगती सदैव जियेपासी, इंदुमती नाम ते जियेसी. भूमीवरी लोळत, चहूकडे पाहे दीनवदनी. जिवा मुख वाळले न मिळे पाणी, तो प्रसूत झाली तेच क्षणी. दिव्यपुत्र जन्मला, तृषेने तळमळी अत्यंत. कोण उदक देईल तेथ, बाळ टाकुनी उठत बैसत. गेली एका सरोवरा, उदकांत प्रवेशली तेच क्षणी. अंजुळी भरोनी घेतले पाणी, तव ग्राहे नेली ओढोनी. विदारुनी भक्षिली, घोर कर्माचे विंदान. वनी एकला रडे राजनंदन, तव उमा नामक विप्रपत्नी जान. विगत धवा पातली, माता पिता बंधू पाही. तिये लागे कोणी नाही, 1 वर्षाचा पुत्र तीसही. कडिये घेऊनी आली तेथे, तो नाही केले नालच्छेदन. ऐसे बाळ उमा देखोन, मने आहारे ऐसे पुत्ररत्न. कोणी टाकिले दुस्तर वनी, मने कोण जाती कोण वर्ण. मी कैसे नेऊ उचलून, जावे जरी टाकून. व्रक व्याघ्र भक्षितील की, स्तनी दाटूनी फुटला पाना. नेत्री ढाळीत अश्रुजीवना, बाळ पुढे घेऊनी ते ललना. मुख कमळी स्तन लावी, संशय समुद्री पडली वेल्लाळ. मने नेऊ की नको बाळ, तव तो कृपाळू पय फेन धवल. यतिरूप धरुनी पातला, उमे लागी मने त्रिपुरारी. बाळ नेई संशय न धरी, महद्भाग्य तुझे सुंदरी. क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला, कोणासी न सांगे हे मात. समान पाळी दोघे सूत, भनंगासी परीस होय प्राप्त. तैसे तुझ जाहले, अकस्मात निधी जोडत. की चिंतामणी पुढे येऊनी पडत, की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलूनी त्रिपुरारी, गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊनी ते नारी, देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत, राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त.
घरोघरी भिक्षा मागत, कडे एखांदी घेऊन या. लोक पुसता उमा सांगत, माझे पोटींचे दोघे सूत. ऐसी हिंडत हिंडत एक चक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत, शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत, शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवाराधना करीती विधियुक्त, तो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकित, तो शांडिल्य ऋषी बोलिला, आहा कर्म कैसे गहन. हा राजपुत्र हिंडे दीन होऊन, कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकती जाहली, ऋषीचे चरण उमा धरित. म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत. त्रिकाळज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण, आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान, याचा पिता जाण सत्यरथ. तो पूर्वी होता नृपजान, प्रदोष समयी करीती शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून, नगर त्यांचे वेढिले. शत्रूंची गजबज ऐकून, उठिला तैसीच पूजा सांडोन. तव प्रधानाला पुढे धावून, शत्रू धरोनी आणिले. त्याचा शिरच्छेद करून, पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे. तैसाच जाऊनी करी भोजन, नाही स्मरण विषयांधा. त्याकरिता या जन्मी जाण, सत्यरथ अल्पायुष्यू होऊन. अल्पवयात गेला मरून, म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली, ती जळी विवशी झाली. पूर्व वैरे ओढूनी नेली, क्रोधे बक्षिली विदारुनी. हा राजपुत्र धर्मगुप्त, याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणून या माता पिता रहित, अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोष काळी, अव्यग्र पूजावा इंदुमोळी. पूजन सांडूनी कदा काळी, सर्वताही न उठावे. भवानीस बैसवूनी कैलासनाथ, प्रदोष काळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी वीणा वाजवीत, वेणू पुरोहित वाजवीतसे. अंबुज संभवताल सामरी, भार्गवी गातसे मधुरस्वरी. मृदंग वाजवी मधुकैट बहारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिव प्राणमित्र, हस्त जोडूनी उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर, सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळींचा महिमा, अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत, पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी कदा. परान्य जीवा दग्ध यथार्थ, दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त. स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत, मंत्रासी सामर्थ्य मग कैंचे. मग उमेने पुत्र दोन्ही, घातले ऋषीचे चरणी. तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी, प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष, महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस, दिवसा सत्कर्म आचरावे. 3 घटिका झालिया रजनी, प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुनी. गोमय भूमी सारवुनी, दिव्य मंडप उभारीजे. चित्र विचित्र वितान, कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करून. मंडप कीजे शोभायमान, रंगमाळा नाना परी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण, शुभ्र गंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून, पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करुनी देखा, अंतर्बाह्य न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका, सव्य भागी अग्नितो. वीरभद्र गजानन, अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण. अष्टदिक्पाल पूजन, सप्तावर्णी शिवपूजा. यथासांग शिवध्यान, मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पून, करावे स्तवन शिवाचे. जे जे गौरीनाथ निर्मळ, जे जे कोटी चंद्र सुशीतळ. सच्चिदानंद घन अढळ, पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकवून, बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मने करून, राहते झाले एक चक्री. 4 महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ, शिवपूजन करीती पे. शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्यांचे पाप माथा, होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर, शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर, सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत, एकला नदी तीरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात, द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन, माता संतोषली देखोन. म्हणते प्रदोष व्रताचा महिमा जाण, ऐश्वर्य चढत चालिले.
राजपुत्रास म्हणे ते समयी, अर्घद्रव्य विभाग घेई, येरू म्हणे सहसाई, विभाग न घेई अग्रजा, या अवनीतील धन अमुचेच आहे संपूर्ण, असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण, न विसरती कदाही, यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून, तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या, दोघे पाहती दुरुनी, परमसुंदर लावण्यखानी, शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागोनी, परदारा नयनी न पहाव्या, दर्शने हरती चित्त, स्पर्शने बळवीर्य हरित, कौटिल्य दंभ संयुक्त, महानर्थकारिणी, ब्रह्मसुतास तेथे ठेवून, राजपुत्र चालिला सुलक्षण, स्वरूप सुंदर मन्मथाहून, आकर्ण नयन कोमलांग, जवळी येऊनी पाहत, तव मुख्य नायिका विराजित, अंशुमती नामे विख्यात, गंधर्व कन्या पद्मिनी, कोद्रवीन नाम गंधर्वपती, त्याची कन्या अंशुमती, पिता पुसे महिषाप्रती, हे कन्या अर्पू कोणाते, मग बोले हिमनग जामात, धर्मगुप्त सत्यरथाचा सूत, तो माझा परम भक्त, त्यासी देई अंशुमती, हे पूर्वीचे शिववचन, असो यावरी अंशुमती पाहे दुरून, न्याहाळीत राजनंदन, वाटे पंचबाण दुसरा, क्षीरसिंधूत रोहिणी रमन, काय आला कलंक धुवोन, तैसे राजपुत्राचे वदन, अंशुमती न्याहाळी, 32 लक्षण संयुक्त, आजानुबाहू चापशर मंडित, विशाळ वक्षस्थळ चालत, करीनायक जापरी, ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित, अंशुमती सखियांप्रती सांगत, तुम्ही दुजावनाप्रती जाऊनी समस्त, सुमने आणावी सुवासे, अवश्य म्हणून त्या ललना, जात्या झाल्या अनिका वना, अंशुमती एकली जाना, राजपुत्रा खुणावीत, भुरुह पल्लव पसरून, एकांती घातले आसन, वरी वृक्ष डहाळिया भेदून, भूमीवरी पसरल्या, असो तेथे बैसला येऊन, राजपुत्र सुहास्यवदन, विशाळ भाळ आकर्ण नयन, आरक्त ओष्ठ सुकुमार, मंजुळ भाषिणी नेत्रकटाक्षबाणी, विंदिली ते लावण्य हरिणी, मनोज मूर्छना सावरुणी, वर्तमान पुसे तयांते, शृंगार सरोवरा तुझपासी, मी वास करीन राजहंसी, देखता तव वदन दिव्य शशी, मम मानस चकोर नृत्य करी, तव मुखाब्ज देखता आनंद, झेपावती मम नेत्र मिलिंद, की तव वचन गर्जता अंबुध, मम चित्त शिकी नृत्य करी, कवी गुरुहून तेज विशाळ, आत्मकंठीची काढिली मुक्ता फळमाळ, कंठी सुदली तत्काळ, चरणी भाळ ठेवित, म्हणे मी काया वाचा म्हणे करुण, तुझी ललना झाले पूर्ण, यावरी धर्मगुप्त वचन, काय बोलता जहाला, मी जनक जननी विरहित, राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत, तव पित्यासी कळता मात, घडे कैसे वरानने, यावरी म्हणे अंशुमती, 3 दिवसा येईन या स्थळाप्रती, तुम्ही यावे शीघ्रगती, लग्नसिद्धी साधावया, ऐसे बोलूनी ते चातुर्य राशी, वेगे आली पितयापाशी, झाले वर्तमान सांगे त्यासी, तो परम मानसी संतोषला, राजपुत्र गेला परतोन, बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान, शांडिल्य गुरूंचे वचन स्मरून, म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा, गुरुचरणी ज्याचे मन, त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून, काळ मृत्यू भयापासून, सर्वदा रक्षी देशिक तो, यावरी ते दोघे बंधू येऊन, मातेसी सांगती वर्तमान, एरी म्हणे धन्य धन्य शिवभजन, फल देत चालिले, यावरी 3रे दिवशी, दोघेही गेले त्या वनासी, गंधर्वराज सहपरिवारेसी, सर्व सामग्री घेऊन आला, दृष्टी देखता जामात, गंधर्व आनंद समुद्री पोहत, छत्रसेना सुखासन त्वरित, धाडूनी उमा आणविली, यावरी इता सांग लग्न, 4 दिवस झाले पूर्ण, काही एक पदार्थ न्यून, पडिला नाही ते धवा, स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज, विहिनीस देत गंधर्वराज, लक्ष रथ 10 सहस्त्र गज, तेजपुंज 1 लक्ष वाजी, 1 लक्ष दासदासी, अक्षय कोश रत्नराशी, अक्षय भाते देत शक्तिसी, दिव्य चाप बहुसाल, अपार सेना संगे देत, एक सेनापती गंधर्व बळीवंत, उमा 2 पुत्रांसमवेत, मान देऊनी बोळविली, सुखासनारूढ अंशुमती, पती सवे चालिली शीघ्रगती, कनकवेत्र पाणी पुढे धावती, वाहना सवे जियेच्या, चतुर्विध वाद्यांचे गजर, चतुरंग चालिला दळभार, येऊनी वेढिले विदर्भ नगर, सत्यरथ पितयाचे, नगर दुर्गावरुनी अपार,
उल्लाट यंत्रांचा होत भडीमार, परी गंधर्वाचे बळ फार. घेतले नगर क्षणार्धे, जेणे पूर्वी पिता मारिला जान. त्याचे नाम दुर्मर्शन, तो जिताची धरुणी जान. आपला करून सोडिला, देशोदेशीचे प्रजाजन. धावती करभार घेऊन, उत्तम मुहूर्त पाहून. सिंहासनारूढ जाहला, माता उमा बंधू शुचिव्रत. त्या समवेत राज्य करीत, 10 सहस्त्र वर्षेपर्यंत. यशवंत राज्य केले, शांडिल्य गुरु आणून. शतपद्म अर्पिले धन, रत्नाभिषेक करून. अलंकार वस्त्रे दिधली, दुर्भिक्ष जलशोष अवर्षण. आदी व्याधी वैधव्य मरण, दुःख शोक कलह विघ्न. राज्यातून पळाली प्रजा भूदेव दायाद. देती रायासी आशीर्वाद, कोणासेही नाही खेद. सदा आनंद घरोघरी, ऐसा अंशुमती समवेत. धर्मगुप्त राज्य करीत, यौवन राज्य शुचिव्रता ते देत. पारिपत्य सर्व करी, ऐसे 10 सहस्त्रे वर्ष राज्य करून. सुदत्त पुत्रासी राज्य देऊन, चिंतितामणी माधव चरण. दिव्य विमान धाडिले, दिव्य देह पाहुनी नृपती. माता बंधू समवेत अंशुमती, शिव विमानी बैसती. करीत स्तुती शिवाची, कैलासपदासी जाऊन. जगदात्मा शिव विलोकून, जय जयकार करून. लोटांगणे घालिती, दीनबंधू जगन्नाथ. पतित पावन कृपावंत, हृदयी धरुणी समस्त. अक्षयपदी स्थापिली, हे धर्मगुप्ताचे आख्यान. करीती जे श्रवण पठन, लेखन रक्षण अनुमोदन. तरी पंचवदन रक्षितया, सकळ पापांचा होय क्षय. जेथे जाय तेथे विजय, धनधान्य वृद्धी होय. ऋण जाय निरसुनी, प्रदोष महिमा अद्भुत. जे आचरती ऐकुनी ग्रंथ, ते कैचे दारिद्र्य मृत्यू. सत्य सत्य त्रिवाचा, ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ. त्याची शिवपाठी राखीत, सदा हिंडे उमाकांत. अंती शिवपद प्राप्त तया, हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस. पद्मरचना फळे आली पाडास, कुतर्कवादी जे वायस. मुखरोग त्यास नावडे, जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा. श्रीधर वरदा सर्वसाक्षा, दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा. न येसी लक्षा निगमागमा, श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड. पंचमोध्याय गोढा, श्रीरस्तु शुभं भवतु. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.